नमस्कार, प्रणिताज रेसिपी मराठीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत। तर आज आपण उन्हाळी वाळवण स्पेशल एक पदार्थ बघणार आहोत। तो अतिशय खमंग आणि रुचकर लागतो आणि वर्षभर 2 वर्ष टिकणारा असा हा पदार्थ आहे। आयत्या वेळी भाजीला काही नसेल तर तुम्ही या पदार्थाची भाजी सहज बनवू शकता। तुमच्या लक्षात आलंच असेल, ह्या आहेत मुगाच्या वड्या। याला करोडे सुद्धा म्हणतात किंवा मुगाचे सांडगे सुद्धा म्हणतात। तर चला, हे कुरकुरीत असे वर्ष 2 वर्ष 3 वर्ष टिकणारे मुगाचे सांडगे कसे बनवायचे आणि टिकवण्यासाठी आपण काय काळजी घ्यायची हे सर्व आपण या व्हिडिओत बघणार आहोत। चला तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया। पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा। मूग डाळीच्या वड्या बनवण्यासाठी इथे मी 1 पाव म्हणजे 250 ग्रॅम मूग डाळ घेतलेली आहे। तर ही सालासकट मूग डाळ आहे। हवं तर आपण साल काढलेली पॉलिशची मूग डाळ सुद्धा यात वापरू शकता, परंतु साल काढलेली मूग डाळीपेक्षा सालासकट आपण डाळ वापरली तर त्यामध्ये जीवनसत्वांचं प्रमाण भरपूर असतं, फायबर असतं। त्यामुळे आपण शक्यतो आपल्या घरी डाळी बनवताना सालासकटच्या मूग डाळीचा वापर नक्कीच करायला हवा। तर या ठिकाणी इथे मी मूग डाळ साधारण 5 ते 6 तास भिजत ठेवलेली होती आणि त्यातील बरीचशी सालं काढून टाकलेली आहेत, परंतु थोडीफार सालं यामध्ये शिल्लक आहेत। हवं तर आपण चाळणीने धुवून संपूर्ण सालं काढून मुगाच्या वड्या बनवू शकता, परंतु सालांमध्ये फायबरचं प्रमाण असतं, त्यामुळे आपण या ठिकाणी थोडीशी मूग डाळीची सालं यामध्ये ठेवलेली आहे। बघा, 5 ते 6 तासानंतर मूग डाळ छान अशी भिजून तयार आहे। मूग डाळ भिजायला कमी वेळ लागतो। जर आपण मिश्र डाळीचे सांडगे बनवत असाल तर आपल्याला 7 ते 8 तास डाळी भिजत घालाव्या लागतात। बघा, इथे या चाळणीवर ही डाळ मी निथळत ठेवलेली होती। यातील संपूर्ण पाणी निथळलेले आहे आणि आता यासोबतच आपल्याला या सांडग्यांसाठी लागणार आहेत 5 ते 6 हिरव्या मिरच्या, कमी तिखट चवीच्या। आपल्या आवडीनुसार मिरच्या कमी जास्त घेऊ शकता। त्यानंतर 25 ते 30 लसूण पाकळ्या आणि साधारण 1 ते 2 मूठ कोथिंबीर। कोथिंबीरमुळे चव खूप छान लागते सांडग्यांची। आता ही डाळ आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायची आहे। बघा, या प्रकारे आपण मिक्सरच्या भांड्यात ही डाळ वाटून घेत आहोत। आता यामध्ये आपण हिरव्या मिरच्या आणि लसूण, कोथिंबीर सुद्धा घालूया आणि छान असा बारीक करून घेऊया। हवं तर आपण कोथिंबीर मिश्रणात नंतर सुद्धा बारीक कापून घालू शकता। कोथिंबीरमुळे सांडग्यांचा रंग छान असा हिरवागार येतो, दिसायला पण ते छान दिसतात। आता आपण हे सारण सगळं एका पातेल्यामध्ये मिक्स करून घेऊया। हवं तर आपण चमच्याने करू शकता, परंतु आपल्याला सांडगे म्हणजे मुगाच्या वड्या ह्या हातानेच तोडायच्या आहेत। आता यात आपल्याला चवीपुरतं साधारण 1 ते 1.5 चमचा मीठ घालायचं आहे। मीठ थोडं कमीच घालायचं, नाहीतर सांडगे वाळल्यानंतर ते खारट होऊ शकतात। आता मीठसुद्धा आपल्याला मिश्रणात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। बघा, या प्रकारे छान असं हिरवगार आपलं सांडग्यांचं मिश्रण तयार झालेलं आहे। तर आता ह्या मुगाच्या वड्या म्हणजे सांडगे मी इथे एका ताटात घालणार आहे, त्यामुळे ताटाला इथे थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे। हवं तर आपण प्लास्टिक पेपरवर सुद्धा ह्या वड्या घालू शकता। तर या प्रकारे आपल्याला 5 बोटांमध्ये मिश्रण घेऊन थोडे थोडे मिश्रणाचे गोळे या प्रकारे थोडं बोटाने प्रेस करत घालायचे आहे। तर या प्रकारे इथे मी 2 ताटांमध्ये हे सांडगे घालून घेतलेले आहे। आता आपल्याला हे ताट उन्हामध्ये जिथे कुठे आपल्या गॅलरीमध्ये किंवा वरती गच्चीवर ठेवायचे आहेत। संध्याकाळपर्यंत हे सांडगे छान वाळतात। आपल्याला पूर्णपणे वरून वाळल्याशिवाय हे सांडगे पलटवायचे नाहीत। बघा, सांडगे संध्याकाळपर्यंत कडक उन्हामध्ये छान वाळून असे तयार होतात। त्यानंतर सुद्धा आपल्याला 2 ते 3 दिवसात कडक उन्हामध्ये आपल्याला हे सांडगे म्हणजे मुगाच्या वड्या छान वाळवून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या साधारण 2 वर्ष तरी आरामात टिकतात। आणि बघा, किती छान अशा ठिसूळ झालेल्या आहेत। यांची भाजीसुद्धा खूप चविष्ट लागते। ती रेसिपीसुद्धा आपण नक्कीच पुढील व्हिडिओमध्ये बघूया। तर अशा प्रकारे मुगाच्या डाळीचे पौष्टिक असे सांडगे तुम्हीसुद्धा बनवा आणि वर्षभर आपण केव्हाही घरात भाजीला नसेल तेव्हा, किंवा आता सध्या आंब्यांचा सीझन सुरू आहे तर आंब्याच्या रसासोबतसुद्धा या मूग वड्यांची भाजी खूप टेस्टी लागते। तर अशा प्रकारे हे सांडगे, करोडे मुगाच्या वड्या तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि आपले अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा। तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्की करून बघा। रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा।
त्याचबरोबर अशाच पुढील वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपले चॅनल प्रणिताज रेसिपीज मराठीला नक्की सबस्क्राईब करा. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.